आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. भारत पाक युद्धात वीरगती प्राप्त झालेल्या शहीद हवालदार बाबली राजगे यांच्या वीरपत्नी सरस्वतीबाई राजगे यांचा सन्मान सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले आणि माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुरेश प्रभू यांच्या हस्ते करण्यात आला. विनायक दळवी चॅरिटेबल फाउंडेशन मुंबई, श्री पंचम खेमराज महाविद्यालय सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमानं या वीरनारी सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सावंतवाडी इथं हा सोहळा पार पडला.